नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे द्रौपदीचा काय दोष. द्रौपदीचा काय दोष. द्रौपदीचा काय दोष, ओढवतो तुझ्यावर नेहमीच रोष. लग्न करून आली सासरी, लग्न करून आली सासरी, कुंतीने केली उमऱ्यातच वाटणी. लग्न करून आली सासरी, कुंतीने केली उमऱ्यातच वाटणी. पाच भावात गेली विभागून, पाच भावात गेली विभागून, संसार केला रममान होऊन, संसार केला रममान होऊन. द्रौपदीचा काय दोष. द्रौपदीचा काय दोष, तरीही तिच्यावर समस्त समाजाचा ओढवला रोष. अर्जुनासोबत लग्न करून स्वप्न रचली मनोमनी. अर्जुनासोबत लग्न करून स्वप्न रचली मनोमनी. पण स्वप्नांचा चुराडा झाला प्रत्येक क्षणोक्षणी. द्रौपदीचा काय दोष. द्रौपदीचा काय दोष, भर सभेत झाले तिचे वस्त्रहरण. भर सभेत झाले तिचे वस्त्रहरण. हतबल होऊन सर्वांना जात होती शरण. हतबल होऊन जात होती सर्वांना शरण. पण सर्वांनाच झाले स्त्री जातीचे विस्मरण. पण सर्वांनाच झाले स्त्री जातीचे विस्मरण. शेवटी सखा श्रीकृष्णाला केले मनापासून स्मरण. शेवटी सखा श्रीकृष्णाला केले मनापासून स्मरण. आणि मदतीला आले देवत्वाचे चरण. मदतीला आले देवत्वाचे चरण. द्रौपदीचा काय दोष. द्रौपदीचा काय दोष, कायम होत राहिला तिच्यावर अन्याय. कायम होत राहिला तिच्यावर अन्याय. अन मागत राहिली व्रतस्थ कायम न्याय. द्रौपदीचा काय दोष. द्रौपदी आहे स्त्री जातीच्या सहनशक्तीचे उत्तम उदाहरण. अन्यायाला आनंद मानून हसत जगली कायम साधारण. हसत जगली कायम साधारण. आजची द्रौपदी सुद्धा कायम लढते आहे. रोजचेच ती स्वतःसाठी झगडते आहे. आजही मागते सतत आजची द्रौपदी रक्षण. आजही मागते आजची द्रौपदी ती स्वतःचं रक्षण. कारण वासनेचे राक्षस करतायत तिचे रोज भक्षण. उमलण्याआधीच खुडली जाते नाजूक कळी. क्रूर वासनांद घेतायत सुंदर फुलांचे बळी. आजही द्रौपदीचा चालूच आहे कायम लढा. कोणी सांगू शकेल का कधी सुटणार आहे हा तिढा. आजही ती कायम लढते आहे. रोजच स्वतःसाठी झगडते आहे. समाजाच्या दूषणातून आजही अस्तित्व स्वतःचे राखते आहे. आजही द्रौपदी लढतच आहे, झगडत आहे. धन्यवाद.